एक तास थांबायचा लागतो. बॅटरीचं मेमरी फुल झाली त्यांची, तर ती शिफ्ट करूची लागतं आता. चालू करू नको तर लागतं. आता आपण लोणेरी गावाजवळ आलो आहे. महाडमधून निघाल्यावर साधारण 20 मिनटं झाली आहेत आम्हाला. रस्ता थोडाफार मध्ये मध्ये डायव्हर्जनमुळे खराब होता, बाकी ठीक होता. पण आता लोणेरी गावाच्या आसपास आलो असताना इकडे कोणत्याही प्रकारचं काम चालू नाही झालं आहे त्या कंडिशनमध्ये आहे. जुनाच मुंबई गोवा हायवे या ठिकाणाहून आता जरा ट्रॅफिक जास्त चालू झालं आहे. समोरून येणाऱ्या गाड्यांचं प्लस जाणाऱ्या देखील गाड्या. तर आता आपण महाड ते माणगाव याचे 2 भाग बनवणार आहोत. तर आता हा पहिला भाग आहे, हा लोणेरेपर्यंतच एंड करू. त्याच्यानंतर दुसरा भाग आहे हा लोणेरे टू माणगाव, अशा 2 टप्प्यामध्ये बनवणार आहोत. आता मॅपमध्ये आम्हाला
माणगावमध्ये ट्रॅफिक दाखवत आहे 5 मिनटं डिले, कारण मला वाटतं बाजारपेठेमध्ये थोडीशी गर्दी असेल माणगावच्या, त्यामुळे तिकडे देखील थोडासा वेळ लागू शकतो. त्याच्यानंतर पुढे वडखळची देखील काही कंडिशन आहे ते देखील बघावं लागेल. तर आपण आता लोणेरे गावामध्ये पोचलेलो आहोत. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मुंबई गोवा हायवेची सध्याची जी परिस्थिती आहे ती सर्वांना समजेल आणि त्याप्रमाणे सर्वजण आपलं ट्रॅव्हल प्लॅनिंग करतील. तर मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणाहून हरिहरेश्वर चौपाटी, श्रीवर्धन चौपाटी आणि दिव्य आगार चौपाटीला जायला रस्ता आहे. धन्यवाद.